सरकारमध्ये आले, थेट कॅबिनेट मंत्री पद मिळाले, भाजप आणि शिंदे गटात कार्यकर्त्यांमध्ये मात्र कुठेतरी नाराजी आहे? कुठेही नाराजी नाही आहे, आमच्याकडे तर अजिबात नाही आहे. कोणी म्हणलं का तुम्हाला? कोणी प्रतिक्रिया दिली का? कोणीच म्हणत नाही आहे. हे तुम्हीच कपोल कल्पित करता की भाजपत नाराजी, भाजपत नाराजी. कुठे भाजपत नाराजी नाही. आणि शिवसेनेबद्दलसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एकनाथजींनी सांगितलं की आमच्यामध्ये कुठे अशी काही नाराजी नाही आहे. त्यांचे जे प्रमुख तिनिचारी जे आमदार आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांनीसुद्धा सांगितलं की आमच्यामध्ये कुठेही नाराजी नाही. पण लवकरच हा विस्तार झाला की पुन्हा ही नाराजी दूर होईल. पुढचा विस्तार केव्हा होईल मला वाटतं? लवकरच होईल. आता मंत्रिमंडळाचं खातेवाटपही होईल आणि विस्तारही लवकरच होईल. नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना सोडशी देऊन त्या शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. इतक्या वर्षांपासून कट्टर शिवसैनिक राहिलेले. सगळे कट्टर शिवसैनिकच होते, यात कोण कट्टर शिवसैनिक नव्हतं. कट्टर राष्ट्रवादीवालेही होते, तेही गेलेत. आता लोक कंटाळलेले. आता परिवारवाद, घराणेशाही, मी माझा मुलगा, मी माझी मुलगी, याला आता लोक कंटाळलेले आहेत. आणि म्हणून सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता तर आता शिवसेनेमध्ये आता किती राहिले मला मोजता येत नाही. किती काय कोण राहिलं आहे काय नाही, अजून आश्चर्य वाटायला नको. अजून भविष्यकाळामध्ये विधानसभेच्या 17 तारखेपर्यंत अजून कोण येईल कोण नाही काही सांगता येत नाही. हो, धुळ्याला शासन आपल्या दारी पालकमंत्री आहेत. इथं कार्यक्रम सोमवारी मंत्री म्हणजे मुख्यमंत्री जो उपमुख्यमंत्री उभा राहतील म्हणजे अजितदादा वगैरे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे धुळ्याला त्या ठिकाणी येणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांनाही आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. अजून त्यांचा कार्यक्रम आलेला नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्या कार्यक्रमाला येणार आहेत. बहुतेक दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयसुद्धा येऊ शकतील, पण अजून कार्यक्रम त्याचा आलेला नाही. जितेंद्र आव्हाड म्हणताय दादा परत या, हवं तर राजकारण सोडतो असं भावनिक साथ त्यांनी घातली आहे जितेंद्र आव्हाड. मला वाटतं जितेंद्र आव्हाडांचं आणि दादांचं म्हणजे त्यांची लढाई काही जितेंद्र आव्हाडाशी नाही आहे. आव्हाड का स्वतःला एवढं मोठं म्हणतात की मी गेल्यामुळे दादा पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येतील. त्यांची लढाई वेगळी आहे. त्यांची लढाई त्यांच्या काकांशी आहे. त्यांच्या मुलीवरचं जे प्रेम त्यांनी दाखवलं, दादांना बाजूला केलं, सुप्रियाताईंना पुढे केलं, त्यामुळे त्यांची नाराजी आहे. जितेंद्र आव्हाड राहिले काय गेले काय, त्यामुळे दादांची लढाई काय ते काय म्हटलं नाही की जितेंद्र आव्हाडला पुढे केलं म्हणून मी पक्ष सोडतो आहे म्हणून. पण उगाच त्याच्या म्हणण्याला काही फार अर्थ असं मला वाटत नाही. शरद पवार यांनी अटलजींच्या कवितांचा एक संदर्भ दिला आहे, ना टायर्ड हू ना रिटायर्ड हू मैं फायर हू. चालेल आहे, प्रयत्न करा, पुन्हा पक्ष उभा करा, आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.